स्क्रीन दिसते ना सर्वांना? हो. हरे कृष्ण. चला आता आपण 13वा अध्याय चालू करतोय. 13वा ते 18वा जे अध्याय आहे ते ज्ञान योगाखाली आहेत. आतापर्यंत आपण बघा पहिले 6 अध्याय आहेत, त्या 6 अध्यायामध्ये कर्मावर जास्त भर दिला होता. मग 7 ते 12 अध्याय यात भक्ती आपण बघितली आणि आता 13 ते 18 यात ज्ञान योग बघणार आहोत. आता जो आपण कर्मयोग बघितला त्याच्यामध्ये सुद्धा भक्ती होती. असं नाहीये की नुसतं कृष्ण कर्माबद्दल बोलले, त्या कर्मामध्ये सुद्धा भक्ती होती. म्हणजे श्रीकृष्णाने काय सांगितलं, तुम्ही कर्म करा पण अशा तऱ्हेने कर्म करा की तुम्ही या भौतिकामध्ये गुंतून बसणार नाही, किंवा अशा तऱ्हेने कर्म करा की या भौतिकापासून तुमची सुटका होईल, म्हणजे कर्मबंधनात तुम्ही अडकणार नाही. मग त्याच्यानंतर आपण शुद्ध भक्ती बघितली. श्रीकृष्णाने सांगितलं की तुम्ही भक्ती श्रीकृष्णाने त्यांच्याबद्दलचं ज्ञान दिलं, आपलं आणि त्यांचं नातं काय आहे हे सांगितलं, आणि त्यांनी सांगितलंय की तुम्ही लवकर माझ्याकडे परत या. मग ते झाल्यानंतर आता ज्ञान योग सुरू आहे. तर आता बघा ज्ञान योग, आता 13व्या अध्यायाचं नाव क्षेत्रज्ञ विभाग योग. तर इकडे हे जे शब्द आहे क्षेत्रज्ञ, हे आपण जसं अध्यायात पुढे जाऊ तसे या शब्दाचे अर्थ बघणार आहोत. आता बघा आपण भक्ती करतोय, पण भक्ती बरोबर आपण इंद्रिय तृप्ती सुद्धा करतोय का? सांगा बरं मला, की असं कोणी आहे का आपल्या वर्गात की जे अजिबात इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे नाहीये? असं नाही होत, अजून आपण इंद्रिय कृत्य करतोच करतोच. भला आपली इंद्रिय तृप्तीची जी अगोदरची इच्छा होती ती खूप कमी झाली असेल, असं तुम्हाला सर्वांना वाटतंय का? हो. खूप कमी झाली आहे ना. म्हणजे आपण तिकडे आता जास्त वळत नाही, पण असं नाही की ते सगळं आपण थांबवलेलं आहे. तर त्याच्या बरोबर म्हणजे एक पाऊल आपलं इंद्रिय तृप्तीवर आहे आणि एक पाऊल भक्तीवर आहे. तर अशा तऱ्हेने आपण खूप पुढे जाऊ शकत नाही, आणि पुढे म्हणजे पुढे पाठी असं आपण सारखं करत असतो, आणि त्याच्यामुळे आपलं जे गंतव्य स्थान आहे वैकुंठ किंवा गोलोक वृंदावन, इकडे आपण लवकर कसे पोचणार? आणि परत बघा आपण जेव्हा जॉब करतो तेव्हा आपल्याला असं कधी होतं का की आपल्याला असं वाटतं आपल्या माळा राहिलेल्या आहेत, पण आता मला वेळ नाहीये, आता नाही मी हे करत जॉब, आता रात्री करते. रात्री एकदम जेव्हा आपण करायला घेतो जॉब तेव्हा आपल्याला जाणवतं अरे मला झोप आलीये, किंवा कोणाचा तरी फोन येतो, आपण फोनवर बोलतो. असा तुम्हाला अनुभव आलाय का की आपला जॉब करायचा असतो पण आपण काहीतरी कारणाने म्हणतो की मी आता करत नाही? असा आलाय का तुम्हाला अनुभव? असं होतं, बरेच वेळा होतं ना. तर खरं म्हणजे जे शुद्ध भक्त असतात, शुद्ध भक्तांचं एक असतं, अगदी जी ठराविक टाइम आहे ना त्या टाइमला ते जॉब करतातच. आता श्रील प्रभुपाद त्यांचे सगळे टाइम स्लॉट्स होते की ते सकाळी वॉकला जात असे, मग ते तिकडनं आल्यावर काही लिखाण करत असे, किंवा त्यांच्या डिक्टा फोनवर
रेकॉर्डिंग करत असे. मग ठराविक जपाची वेळ होती तेव्हा ते जप देत असे, प्रवचन घेत असे, संकीर्तन करत असे. तर सगळे फिक्स स्लॉट्स होते. आणि फिक्स म्हणजे काय, समजा जरी ते आता भारतातून अमेरिकेला गेले आणि तिकडे समजा जर त्यांचं प्लेन 1:06 लँड झालं, तर आता समजा जर त्यांची 7ची वेळ वॉक घ्यायची होती, तर ते बरोबर 7ला वॉक घ्यायचे आणि त्यांचं दिवसभराचं शेड्यूल आहे ते तसंच राहायचं. हे खूप महत्वाचं आहे की आपण एक जी वेळ नेमतो जपाला, ती वेळ आपण ध्यानपूर्वक जपासाठी ठेवली पाहिजे. कारण ज्या वेळेला आपण जप करतो त्यावेळेला कृष्ण स्वतः तिकडे प्रेझेंट असतात, स्वतः तिकडे उपस्थित असतात. तर तो जो वेळ आहे ना जपाचा, काही झालं तरी आपण तो चुकवायचा नाही. पण असं होतं ना आपल्याला की कधीतरी आपली जणू काही ना ती आपली जी जपाची वेळ आहे ती कोणीतरी हिरावून घेऊन जातं. असं होतं का? कधीतरी आपल्याच मनात काहीतरी विचार येतात किंवा कोणीतरी कारण नसताना फोनवर आपण बोलतो किंवा कुठली तरी एक भौतिक गोष्ट जी आहे जी आपल्याला खूप त्रास देत असते, मग त्याच्यामुळे काय होतं, आपण ती जपाची वेळ जरा थोड्या वेळाने करीन असं होतं. तर मग हे जे आहे तुमचा वेळ कोण चोरून घेऊन जातंय हे तुम्हाला माहित पाहिजे ना. समजा जर आता तुम्ही कुठल्या तरी नवीन शहरात गेलात, मग तिकडे कोणीतरी सांगितलं तुम्हाला की इकडे इकडे शॉपिंगला ही एरिया खूप चांगली आहे, पण तिकडे चोर पण खूप आहेत, तर तू तुझा मोबाईल वगैरे घेऊन जाऊ नकोस किंवा तुझी पर्स वगैरे जरा केअरफुल राहा, असं लोक सांगतात. आणि मग आपण सुद्धा केअरफुल राहतो. मग इकडे आपला जॉब होत नाहीये, तर आपली वेळ कोण चोरून घेऊन जाते आपल्याला जर समजलं नाही चोर कोण आहे, तर मग आपण नेहमीसारखे एकदम केअरफ्री असू. काही हे नाही, चला आज जॉब नाही झाला, झालं म्हणजे कोणी वेळ आपली चोरून घेऊन गेला, आपणही लक्ष देत नाही. असं जर आपण केलं तर आपला प्रोग्रेस कसा होईल. तर म्हणून आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला ज्ञान पाहिजे की का आपण जॉब करू शकत नाही. तर आता ज्याप्रमाणे श्रील प्रभुपाद म्हणतात की हे जे भौतिक जग आहे, पावलोपावली या भौतिक जगामध्ये धोका आहे. तर धोका असल्यामुळे आपण सावध राहिलं पाहिजे. मग तेच ज्ञान आपण मिळवलं पाहिजे. तर हा जो ज्ञान योग आहे, तर आपल्याला ते ज्ञान देणार आहे की माया आपल्याला कशी दर खेपेला आपल्या समोर काहीतरी ब्लॉकर्स आणते आणि ती आपल्याला माया काय करते, 3 गुणांनी बद्ध करते. बघा आपल्याला जेव्हा असं वाटतं की नाही नाही मला आता जॉब करायला वेळ नाहीये, आता मला ऑफिसमध्ये काही झालं तरी मला हे काम कम्प्लीट करायचंय. हा, आणि किंवा ऑफिस झाल्यानंतर कोणीतरी पार्टी देणार आहे म्हणून मला आजचा हे जॉब करता नाही येणार किंवा आज मी एकच माळ करीन असं आपण म्हणतो. तर मग तेव्हा कोण आपली वेळ हिरावून घेत आहे, तमोगुण आणि रजोगुण. किंवा एखाद्या दिवशी तुम्ही जास्त खाल्लं की काय होतं, तुम्हाला झोप येते, तुम्हाला सकाळी वेळेत उठायला येत नाही. तर इवन खाताना सुद्धा प्रत्येक घास जेव्हा तुम्ही खाता तेव्हा याचा परिणाम मनावर काय होणार आहे हे तुम्हाला जाणलं पाहिजे की मनाला सुस्ती येणार आहे का आणि आपण जास्त झोपणार आहोत का, मग जप आपला होणार आहे का. मग या गोष्टी आता तुम्हाला या
17व्या अध्यायामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जे खाणं आहे, रजोगुणी, तमोगुणी, सत्वगुणी, याच्याबद्दल तुम्ही जाणणार आहे आणि याचा डायरेक्ट परिणाम आपल्यावर होत असतो. आणि आपल्यावर होत असतं म्हणजे आपल्या आध्यात्मिक जीवनावर हे परिणाम दिसतात. तर त्याच्यामुळे श्रील प्रभुपाद सांगतात की तुम्हाला, मी तुम्हाला ते उदाहरण सांगितलं होतं ना, की श्रील प्रभुपाद पुण्याला गेले होते, सांगितलं होतं ना ते उदाहरण. नाही आठवत माताजी. इकडेच सांगितलं होतं ना की ते एकदा पुण्याला गेले होते. एका भक्तात, एक म्हणजे भक्त नव्हता पण एका माणसाने त्यांना बोलवलं होतं आणि त्याला इस्कॉन मंदिरासाठी काही खूप मोठी डोनेशन देण्याची इच्छा होती. आणि तिकडे त्यांनी त्याचा खूप मोठा बंगला होता आणि त्यांनी खूप छान अरेंजमेंट केली होती सर्व भक्तांना राहण्यासाठी वगैरे. आणि श्रील प्रभुपाद 3 दिवस राहणार होते. हा, तर त्यांनी ज्या दिवशी ते आले त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी खूप सुंदर मेजवानी तयार केली होती. मग श्रील प्रभुपादांच्या भक्तांनी हे सगळी मेजवानी खाल्ली आणि मग त्यांनी श्रील प्रभुपादांनी त्याला सांगितलं होतं की इकडे वर या खोलीमध्ये आम्ही सकाळी मंगल आरती करू. आणि सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही इतक्या वेळेला उठा, इतक्या 4:30ला बरोबर इकडे हॉलमध्ये या. आणि 4:30ला श्रील प्रभुपाद आले आणि कोणीच आलं नाही, सगळे घोरत होते, झोपले होते. मग श्रील प्रभुपादांनी त्यापैकी एक जण उठला. तो आला, तो म्हणाला बाकीचे कुठे आहेत? तर हा माणूस म्हणाला की ते सगळे झोपलेत. मग श्रील प्रभुपाद म्हणाले असं नाही, त्या सर्वांना उठव आणि त्यांना 6ला इकडे यायला सांग. मग सगळे उठले, आंघोळ वगैरे करून येईपर्यंत 6:30 झाले. मग श्रील प्रभुपादांनी सांगितलं आपण मंगल आरती करायची आणि इकडनं लगेच निघायचंय. कारण आता काय झालं, ते जे लोकांनी मेजवानी खाल्ली होती, मेजवानी खाल्ल्यानंतर काय झालं, त्यांच्यावर ते रात्री झोपले. दुसऱ्या दिवशी ते उठू शकले नाही. बघा, अन्न सुद्धा आपण नेहमीपेक्षा वेगळं घेतलं, नेहमीपेक्षा खूप जास्त घेतलं, खूप रिच फूड घेतलं, तेलकट तुपकट, की लगेच आपल्यावर परिणाम होतो. म्हणजे माया काय करते, निद्रा देवीला सांगते की हिला झोपव. आणि मग हे जे आहे की असं अशामुळे निद्रा, अतिनिद्रा, अत्याहार हे केल्यामुळे आपली जी भक्ती सेवा आहे किंवा आपण जे सकाळी उठून जप करतो याच्यामध्ये व्यत्यय चालत नाही. श्रील प्रभुपादांना लगेच समजलं की ही का झोपली आहे. बरं, त्यांना हे सुद्धा समजलं की आता हे जे तमोगुण, रजोगुण याचा जो इफेक्ट आहे तो आपल्यासारख्या जीवात्म्यांवर होतो. प्रभुपाद हे 3 गुणांच्या पलीकडे गेले होते, त्यामुळे तेच अन्न खाल्लं तर त्यांच्यावर तो प्रभाव झाला नाही, पण यांच्यावर झाला, इतरांवर. आणि आध्यात्मिक जीवन हे किती महत्वाचं आहे, रोजचा जप होणं किती महत्वाचं आहे. त्यात असा तुमचा वेळ फुकट जाऊन चालत नाही, कारण आपल्याकडे लिमिटेड टाइम पिरियड आहे. त्या लिमिटेड टाइम पिरियड मध्ये आपल्याला परफेक्शन ऑफ ह्युमन लाईफ साधायचं आहे. म्हणजे कृष्ण प्राप्ती ही आपल्याला साधायची आहे. त्यात असा वेळ जाऊन उपयोग नाही. म्हणून आपल्याला हे ज्ञान घेतलं पाहिजे. आणि हे ज्ञान घेऊन तुम्हाला हे जे म्हणजे आपण संग कोणाचा करायचा, आपण आपलं यज्ञ, दान, तप कुठल्या रीतीने करायचं, कुठलं अन्न खायचं, हे आपल्याला जेव्हा खूप छान तऱ्हेने समजतं ना, तेव्हा आपण त्या गोष्टी पूर्णतः टाळायचा प्रयत्न करतो, ऍटलीस्ट सुरुवात तरी करतो. तर म्हणून हे जे ज्ञान घेणं हे खूप महत्वाचं आहे. आणि
पण फक्त ज्ञान घेऊन महत्वाचं आहे का? समजा जर तुम्ही खूप ज्ञान घेतलं पण त्याच्या जोडीला जर भक्तीच नसेल तर काय होईल की तो जो ज्ञानयोगी आहे त्याचंही पतन होईल. आता तुम्हाला माहिती आहे ना विश्वामित्राची गोष्ट की ते जंगलामध्ये गेले. हा ते खरं म्हटलं तर राजे होते पण त्यांनी सगळं त्याग करून ते जंगलामध्ये गेले. ते मोठे ज्ञानयोगी तर होतेच, आता त्यांना अष्टांग योग करायचा होता, त्यांना खूप मोठं योगी व्हायचं होतं आणि त्यांनी ध्यान करायला सुरुवात केली पण 3 वेळेला त्यांचं पतन झालं. का पतन झालं? एकदा त्रिशंकूनी त्यांना सांगितलं की तुम्ही केवढे मोठे योगी आहात तर तुम्ही मला स्वर्गापर्यंत शिडी बांधून द्या. तर इकडे आता त्यांचं सगळं तपोबल नष्ट झालं. मग जेव्हा मेनका नावाची अप्सरा आली तेव्हा कामवासनेमुळे परत त्यांचं पतन झालं, परत त्यांचं पूर्ण तपोबल नष्ट झालं. आणि जेव्हा हे झाल्यानंतर रंभा ही दुसरी अप्सरा आली तेव्हा त्यांना आठवलं की मी मेनका बरोबर काय केलं होतं, आता मी काही झालं तरी माझं पतन होणार नाही. पण ती रंभा तिकडे आल्यामुळे ते इतके क्रोधित झाले की त्यांनी तिचं रूपांतर एका दगडामध्ये केलं. आता परत खूप क्रोध आल्यामुळे त्यांचं तपोबल नष्ट झालं. तर ज्ञानाबरोबर भक्ती लागते, कर्माबरोबर सुद्धा भक्ती लागते. म्हणजे कर्म किंवा ज्ञान याला जेव्हा भक्तीची जोड असते तेव्हा केलेलं कर्म आहे ते श्री कृष्णापर्यंत पोचतं. किंवा ज्ञानाला जेव्हा भक्तीचा साथ असतो तेव्हा आपली भराभर उन्नती होते. आपण जाणू शकतो सत्सद विवेक बुद्धीनी हे योग्य आहे, हे योग्य नाही, हे आपण स्वतः जाणायला पाहिजे. तर अशा तऱ्हेने फक्त ज्ञान असून उपयोग नाही, तुम्हाला ज्ञानाबरोबर भक्ती सुद्धा पाहिजे. आता हे जे ज्ञान योगी असतात त्यांचं कसं असतं की वरवर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला असं वाटेल अरे वा केवढा मोठा योगी आहे, याच्यामध्ये काही म्हणजे भगवंताशिवाय दुसऱ्या कुठल्याही इच्छा नसतील. पण त्यांचं मन जे आहे ते कसं असतं बघा की एखादा तुम्ही ग्लास घेतला, त्यामध्ये पाणी आहे आणि माती आहे, तेच पाणी माती वाळू ते पाणी तुम्ही एक अर्धा तास ठेवलं तर सगळी ती माती आहे ती खाली बसते. जे अगोदर गढूळ पाणी होतं ते आता पूर्ण स्वच्छ आणि छान दिसतं. तर या अष्टांग योगीकडे बघितल्यावर आपल्याला असंच वाटतं बापरे याची किती उन्नती झाली आहे, केवढे उच्च कोटीचे योगी आहेत. पण ज्या वेळेला आपण चमचा घेऊन जर त्या गढूळ ते जे पाणी आहे जिकडे ती माती खाली बसली आहे त्याच्यामध्ये चमच्यानी असं फिरवलं तर ते पाणी कसं दिसतं? गढूळ दिसतं परत. त्याचप्रमाणे जेव्हा परिस्थिती अशी निर्माण होते की आता जशी रंभा आली किंवा ती मेनका आली, परिस्थिती अशी तयार झाल्यावर मन कसं होतं त्यांचं परत ॲजिटेट होतं, परत रेस्टलेस होतं आणि त्या कामवासनेच्या ते आहारी जातात. पण जे कृष्णाचे भक्त असतात ते कसे असतात? त्यांचं जे असतं म्हणजे जो पाण्याचा ग्लास असतो त्याच्यामध्ये अजिबात माती नसते, स्वच्छ असतं. ज्याप्रमाणे तुम्ही डोंगरावर आता जर तुम्ही गेलात, डोंगर बघितला, जरा लांब गेलात, गावाकडे गेला तर तुम्हाला असं दिसेल की हे डोंगर म्हणजे असे खडकच दिसतात, त्याच्यावर काही गवत दिसत नाही, काळे काळे डोंगर दिसतात. पण पाऊस आल्यावर काय दिसतं की ते डोंगर हिरवेगार दिसतात. म्हणजे आतमध्ये तृणाची बी असते
पण पाऊस पडल्यानंतर ती अंकुरते आणि मग ते सुंदर गवत आपल्याला दिसतं वर. तर त्याचप्रमाणे जे ज्ञानयोगी असतात त्यांचं तसंच असतं की त्यांच्या मनामध्ये बीज असतं आणि कुठलं बीज असतं, इंद्रिय तृप्तीचं बीज असतं आणि परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ते बीज अंकुरतं. पण जे भक्ती योगी असतात ते कसे असतात, त्यांच्यामध्ये हे जे इंद्रिय तृप्तीचं बीज आहे हे बीज पूर्णपणे जळून गेलेलं असतं. बघा आता सुद्धा बीज समजा जर आपण भाजलं आणि ते मातीमध्ये पेरलं तर त्यातून काही झाड येईल का बाहेर? येणार नाही. तर त्याचप्रमाणे हरिदास ठाकूर तुम्हाला माहिती आहेत ना की ती जी तिकडचा जो काझी होता त्यांनी एका वेश्येला त्यांच्याकडे पाठवलं, पण तरीही त्यांचं माइंड ॲजिटेट झालं का? नाही. ते कसे होते? शांत होते. ते काम वासनाला बळी पडले का? नाही. काझीवर क्रोधित झाले का? नाही. त्या वेश्येवर क्रोधित झाले का? नाही. तर मन भक्तीसाठी असं शांत स्टेडी लागतं, तर मग भक्तीमध्ये उन्नती होऊ शकते. तर आता यासाठी आपण ज्ञानयोग शिकणार आहोत. तर जेव्हा आता हे ज्ञानयोग सुरू झाला, क्षेत्रज्ञ विभाग योग, तर अर्जुनाचे पहिल्यांदाच काही प्रश्न होते. तर अर्जुनाने इकडे 6 प्रश्न विचारले आणि आपण बघूया आता ते कोणकोणते आहेत. प्रथम अध्याय सुरू करण्या अगोदर श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय सुरू करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली आणि आपल्याला त्यांच्यामुळे आज भगवद्गीता समजते. त्यांना दंडवत प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि हे अध्ययन सुरू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्यांना सुद्धा माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्वांना माझा सादर प्रणाम. तुमच्यामध्ये विराजमान श्रीकृष्ण अथवा प्रभू रामचंद्र यांना माझा दंडवत प्रणाम. आता 12व्या अध्यायात आपण काय बघितलं? अर्जुनाचा प्रश्न होता, मी कोणाची भक्ती करू? विश्वरूपाची भक्ती करू की तुझ्या या सगुण रूपाची भक्ती करू? मग श्रीकृष्णाने त्याला सांगितलं की तू सगुण रूपाची भक्ती कर. आणि मग भक्ती कशी करायची हे श्री कृष्णाने सांगितलं. सर्वात जी टॉपमोस्ट लेवलला आहे ती म्हणजे अनन्य भक्ती. मग श्रीकृष्णाने आणि खूप चॉईसेस दिले की ठीक आहे, अनन्य भक्ती करता येत नसेल तर तू साधना भक्ती कर. साधना भक्ती जर तुला जमत नसेल तर निष्काम कर्मयोग कर. तेही जमत नसेल तर सकाम कर्मयोग कर. तेही जमत नसेल तर तू ज्ञान योग, ध्यान योग किंवा तू जे काही कर्म करशील त्या फळांचा तरी त्याग कर. तर अशा तऱ्हेने विविध प्रकाराने श्री कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की या विविध प्रकाराने तुला माझी भक्ती करता येईल. आणि मग शेवटी श्रीकृष्णाने सांगितलं की एका भक्तामध्ये त्यांना कोणते गुण आवडतात. आता प्रथमच अर्जुनाचे प्रश्न आहेत. त्यांनी 13व्या अध्यायामध्ये प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय आणि याचं श्रीकृष्णाने सविस्तर उत्तर दिलंय. मग त्याच्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे ज्ञान तू का घेतलं पाहिजे, कारण ज्ञानाने तू मुक्त होऊ शकशील. मग त्याच्यानंतर कृष्ण सांगतात की ज्ञान घेण्याचा उद्देश काय आहे हे. आणि मग थोडस प्रकृती, पुरुष आणि त्यांचा संग याबद्दल श्री कृष्ण बोलतात. आणि मग ज्याला ज्ञान चक्षु आहे
तो कुठे पोचतो, त्याला कोणाची प्राप्ती होते, हे पण आपल्याला इकडे समजतंय. आता हे मी तुम्हाला सांगितलं की पहिले 6 जे आहेत अध्याय, त्यात कर्मयोग सांगितलेला आहे. पण हा जो कर्मयोग आहे त्याला भक्तीची जोड आहे. 7 ते 12 मध्ये भक्ती योग आहे आणि 13 ते 18 हे ज्ञान योग आहे. पण या ज्ञानामध्ये सुद्धा भक्ती आहे. म्हणजे कर्माला आणि ज्ञानाला जेव्हा भक्तीची जोड असते तेव्हा आपली उन्नती होते आणि आपण आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. बरं, इकडे त्यांनी सांगितलंय की ज्ञानाचा जो वापर आहे तो कशासाठी आहे, की आपण या भौतिक जगापासून, या मायेपासून आपण अलिप्त होऊ शकू आणि कृष्णाकडे आपली अटॅचमेंट किंवा आपली आसक्ती आणि जास्त वाढेल. तर ज्ञानाचा उद्देश काय आहे, की या मायेपासून किंवा या भौतिक जगापासून आपण अनासक्त झालो पाहिजे आणि कृष्णाकडे आसक्त झालो पाहिजे. आणि हे ज्ञान जेव्हा आपण कृष्णाकडे जाण्यासाठी त्याचा उपयोग करतो तेव्हा हे ज्ञान राहत नाही, पण भक्ती होते. आता आपण प्रश्न काय आहेत ते ऐकूया. कोणाला श्लोक म्हणायचे आहेत का मंजिरी माताजी? हो मी म्हणते, पण दुसऱ्यांना म्हणायचं असतील तर मग त्यांना म्हणू दे. नाही म्हणू शकाल ना तुम्ही, कारण हो हो कुबोधी मी माताजी. म्हणते. नाही नाही मी म्हणू शकते. बरं म्हणा. हरे कृष्ण. अध्याय 13 क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. प्रकृती पुरुष आणि चेतना. श्लोक 1. अर्जुन उवाच. प्रकृतिं पुरुषञ्चैव क्षेत्रं क्षेत्रज्ञमेव च एतद्वितुमिच्छामि ज्ञानं ज्ञेयं च केशव. श्री भगवान उवाच. इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, मला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान तथा ज्ञेय याविषयी जाणून घ्यायची इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, हे कौंतेया, या शरीराला क्षेत्र म्हटले जाते आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे बघा, अर्जुनाचे 6 प्रश्न आहेत. प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय. आता हे सगळे एक एक जे प्रश्न आहेत ते या प्रश्नांची उत्तरं श्रीकृष्ण देणार आहेत. पण आता श्रीकृष्ण उत्तर देण्या अगोदर आपण हे थोडंसं बघूया. तर आता तुम्ही मला सांगा, प्रकृती म्हणजे काय? आपण केलेलं आहे ना हे? कोणाला सांगायचंय? प्रकृती म्हणजे काय? हरे कृष्ण. प्रकृती म्हणजे सृष्टी, सभोवतालची बरोबर. सृष्टी. म्हणजे जे आजूबाजूला आपल्याला दिसतंय, झाडं, नदी, डोंगर, याला आपण प्रकृती म्हणतो. आता इकडे पुरुष म्हणजे काय? आता पुरुषचा खरं म्हटलं तर एक्झॅक्ट जो अर्थ दिला जातो शास्त्रामध्ये, तो म्हणजे जो एन्जॉयर आहे, जो भोगता आहे, त्याला पुरुष म्हणतात. आता अर्जुनाने प्रश्न विचारलाय, पुरुष म्हणजे कोण? तर हा प्रश्न बघा अर्जुनाने का विचारला असावा? तर आता आपण आपल्याला पुरुष समजतो. आय एम द एन्जॉयर, मी भोगताय असं समजतो. तर आता समजा जर एखाद्या माणसाने विचारलं त्याच्या मित्राला
की तुझ्या घरी बॉस कोण आहे? हा, तर हा जो मित्र हा म्हणेल काय, म्हणजे मी बॉस आहे, मी नोकरी करतो, मी इतका इतका पगार घरी आणतो, मी बॉस आहे. आता त्याच माणसाने जर या त्याच्या मित्राच्या बायकोला विचारलं की घरी बॉस कोण आहे, तर ती म्हणेल की घरी मी बॉस आहे, घरी इकडे माझ्या नवऱ्याला माझे आदेश पाळावे लागतात, मी जे काही जेवण करते तेच त्याला जेवावं लागतं. आता जर त्या माणसाने त्या मित्राला आणि त्या मित्राला एक मूल आहे, त्या लहान मुलाला जर विचारलं की या घरी बॉस कोण आहे, तर तो मुलगा म्हणेल की बॉस मीच आहे, कारण मी हे घर कंट्रोल करतो. मला मी जर रडायला लागलो, मला काही लागलं, तर आई आणि वडील त्यांचं काम टाकून लगेच माझ्याकडे पळत येतात. तर तुम्ही बघितलं का की प्रत्येक जीवात्म्याला वाटतं की मी एन्जॉयर आहे, मी भोगता आहे, मी कंट्रोलर आहे. आय एम द एन्जॉयर अँड कंट्रोलर. आणि हा जो छोटा जीवात्मा असतो तो काय करत असतो, त्याला मोठा म्हणजे बिगेस्ट एन्जॉयर आणि कंट्रोलर व्हायचं असतं. तर आता इकडे जो खरा एन्जॉयर आहे, जो खरा कंट्रोलर आहे, ते म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहे, आणि त्यांना पुरुष म्हटलेलं आहे. पण आपणही म्हणतोय ना की मी सुद्धा एन्जॉयर आहे, मी सुद्धा कंट्रोलर आहे. तर त्या अर्थाने आपण सुद्धा, आपल्याला सुद्धा आत्मा हे नाव जोडलेलं आहे, पण आपण कसे असतो, जीवात्मा असतो. आणि जेव्हा आपण प्रकृतीशी संग करतो, प्रकृती म्हणजे काय, हे जो आपल्याला देह दिलेला आहे, हा देह कोणी दिलेला आहे, हा पंचमहाभूतांचा आहे, हा आपल्याला प्रकृतीने दिलाय. आणि या देहाबरोबर जेव्हा आपण आयडेंटिफाय करतो, तेव्हा काय होतं की आपल्याला सुख दुःख याचा अनुभव येतो, कारण आपण प्रकृतीमध्ये गुंतलो जातो. तर आता आपण हे सगळे जे एक एक आहेत हे बघूया. हा, आता इकडे त्यांनी उत्तर दिलंय. प्रकृती म्हणजे काय? प्रकृती म्हणजे जी तुम्हाला तुमच्या भोवती जी सृष्टी दिसते तिला प्रकृती म्हटलेलं आहे. आणि ही जी प्रकृती आहे ही तुमच्यावरच नाही, प्रत्येक इकडे या प्रकृतीमध्ये जे जे काय आहे, म्हणजे जी झाडं आहेत, वेली आहेत, इतर प्राणी आहेत, सगळ्यांवर ही प्रकृती जी आहे ही आपल्या त्रिगुणात्मक शक्तीने तिने प्रत्येक जीवात्म्याला बांधलेलं आहे. ते 3 गुण कुठले आहेत, तमोगुण, रजोगुण, सत्वगुण, हे तुम्हाला माहिती आहे. याला आपण प्रकृती असं म्हटलेलं आहे. मग पुरुष, पुरुष म्हणजे कोण आहे, जो प्रकृतीचा भोगता आहे, त्याला आपण पुरुष म्हणतो. आपण काय म्हणतो की मी भोगताय, मी करताय, आपण पण आयडेंटिफाय करतो की मी प्रकृतीचा भोगताय. हा, त्या अर्थाने आपण सुद्धा पुरुष होतो, पण आपण आपली आपली जी एन्जॉईंग पॉवर असते, कंट्रोलिंग पॉवर असते, ती आपण शरीराबरोबर मिसआयडेंटिफाय केल्यामुळे काय होतं, आपण सुख आणि दुःख याच्यामध्ये एकसारखे पेंड्युलम सारखे फिरत असतो. क्षेत्र, क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्र म्हणजे जे आपल्याला शरीर मिळाले आहे त्या शरीराला क्षेत्र म्हणतात. आता शरीराला क्षेत्र असं का म्हटलंय, कारण तुम्ही बघा की एक शेत असेल किंवा एक जागा असेल, म्हणजे जमीन असेल, तर त्या जमिनीवर जो शेतकरी असतो तो काय करतो, अनेक धान्य किंवा झाडं, वृक्ष, फळांची वृक्ष
पेरतो. तर त्याचप्रमाणे हे जे आपलं शरीर आहे, या शरीराद्वारे आपण खूप ऍक्टिव्हिटीज करतो, अनेक कर्म करतो. काही पाप कर्म करतो, पुण्य कर्म करतो, भक्ती पण करतो, सुकृती पण असते आपली. तर याच्यामुळे आपल्याला फळं मिळतात. म्हणजे पाप, पुण्य, भक्ती हे काय झाले, हे बीज झाले जे आपण पेरलेले. आणि मग आपल्याला काय फळ मिळतं, आपल्याला आनंद तरी मिळतो, नाहीतर दुःख तरी मिळतं. तर हे जे शरीर आहे हे क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये किंवा ज्या माध्यमाद्वारे आपण कर्म करतो आणि हे कर्म केल्यावर आपल्याला फळ मिळतं. तर हे शरीर म्हणजे त्याची तुलना एका क्षेत्राबरोबर केलेली आहे. आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटलंय. आता शरीरामध्ये 2 क्षेत्रज्ञ आहे, एक परमात्मा आणि एक जीवात्मा. म्हणजे एक आपण आणि एक कृष्ण, असे 2 परमात्मा आहेत. आणि जो परमात्मा आहे तो फक्त आपल्याच शरीराला किंवा आपलं जे क्षेत्र आहे त्याला जाणतो असं नाही, पण जे कुठले जीवात्मे आहेत त्या सर्व जीवात्म्यांच्या शरीरांना किंवा क्षेत्रांना तो जाणतो. पण हा परमात्मा जाणतो, पण जीवात्मा काय, त्याचं नॉलेज फक्त त्याच्या शरीरापुरतं सीमित आहे. तर त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. मग ज्ञानम म्हणजे काय, की ज्याला क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ मध्ये फरक समजतो. म्हणजे शरीर आणि आत्मा, म्हणजे मी हा आत्मा आहे आणि मी हे शरीर नाही, हे ज्याला समजतं त्याला आपण म्हणू शकतो की ज्ञान आहे. आणि ज्ञेय म्हणजे काय, की जे ज्ञानाचा उद्देश काय आहे किंवा गोल काय आहे, ते म्हणजे ज्ञान घेण्याचा गोल काय आहे, की मला परमात्म्याची प्राप्ती करायची आहे. तर ज्ञेय म्हणजे काय, ज्ञेय म्हणजे परमात्मा आहे. तर अशा तऱ्हेने हे जे 6 प्रश्न आहेत, या 6 प्रश्नांची उत्तरं श्रीकृष्णाने अर्जुनाला दिली. आता इकडे त्यांनी परत एक छान उदाहरणं दिलेली आहे, की बघा हे एक क्षेत्र आहे आणि एक शेत आहे म्हणूया, आणि तिकडे एक शेतकरी आहे, तो काम करतोय. या शेतकऱ्याला माहिती आहे की त्याचं जे शेत आहे, कुठे कुठली झाडं लावलेली आहेत, काय लावलेलं आहे, याला सगळं माहिती आहे. पण त्याच्याबरोबर आणि एक क्षेत्रज्ञ आहे की जो जाणतो या शेतामध्ये कुठे कुठली झाडं लावलेली आहेत. पण हा क्षेत्रज्ञ फक्त या त्याच्या क्षेत्रापुरतं जाणतो कुठे कुठली झाडं आहेत. पण जो सूर्य आहे, दुसरा क्षेत्रज्ञ आहे, तो या पृथ्वीभर जी कुठली शेतं आहेत त्या शेतांबद्दल त्याला पूर्ण माहिती आहे. तर अशा तऱ्हेने आपल्या शरीरामध्ये सुद्धा जो जीवात्मा आहे त्याला फक्त आपल्या शरीराबद्दलची माहिती असते, आणि जो परमात्मा आहे त्याला जे सर्व जीवात्मे आहेत त्यांच्याबद्दल त्याला माहिती असते. आता आपण थोडस इकडे वाचूया. हो. बरं. आता 9वी 10वी लाईन असेल. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञामधील भेद जाणणे फारसे कठीण नाही. कोणताही व्यक्ती जाणू शकते की बालपणापासून. हरे कृष्ण. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञामधील भेद जाणणे फारसे कठीण नाही. कोणतीही व्यक्ती जाणू शकते की बालपणापासून ते वृद्धापकालापर्यंत
आपल्या शरीरामध्ये अनेक परिवर्तने घडून येतात, तथापि व्यक्ती ही तीच राहते. याप्रमाणे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञामध्ये भेद आहे. अशा रीतीने आपण शरीरापासून भिन्न आहोत हे बद्ध जीवात्मा जाणतो. गीतेच्या प्रारंभी वर्णन करण्यात आले आहे की देहिनो अस्मिन, जीव देहस्थ असून देहाचे बालपणातून कौमार्यात, कौमार्यातून तारुण्यात आणि तारुण्यातून वृद्धत्वामध्ये स्थित्यंतर होत असते. आणि देहामध्ये अशी स्थित्यंतरे होत असल्याचे देहाचा स्वामी जाणू शकतो. हा देहाचा स्वामी म्हणजे क्षेत्रज्ञ होय. काही वेळा आपण विचार करतो की मी मनुष्य आहे, मी स्त्री आहे, मी कुत्रा आहे, मी मांजर आहे. या सर्व क्षेत्रज्ञाच्या उपाधी आहेत. परंतु क्षेत्रज्ञ हा शरीरापासून भिन्न असतो. आपण जरी वस्त्रादिकांचा उपयोग करीत असलो तरी आपण अशा वस्तूंपासून भिन्न आहोत हे आपण जाणू शकतो. त्याचप्रमाणे थोडेसे चिंतन केल्यास आपण शरीरापासून भिन्न आहोत हेही आपण जाणू शकतो. मी, तुम्ही किंवा शरीर धारण करणाऱ्या इतर सर्वांना क्षेत्रज्ञ म्हटले जाते आणि शरीराला क्षेत्र म्हटले जाते. भगवद्गीतेच्या प्रारंभिक 6 अध्यायांमध्ये क्षेत्रज्ञ, जीव आणि या स्थितीयोगे तो भगवंतांना जाणू शकतो त्याचे वर्णन करण्यात आले आहे. भगवद्गीतेच्या मधील 6 अध्यायांमध्ये भगवान आणि भक्तिमय सेवेच्या संदर्भात आत्मा तथा परमात्मा यातील संबंधाचे वर्णन करण्यात आले आहे. तसेच भगवंतांच्या श्रेष्ठ स्वरूपाची आणि जीवाच्या स्वरूपाची निश्चित व्याख्या या अध्यायामध्ये स्पष्ट करण्यात आली आहे. जीव सर्वच परिस्थितीत अधीन असतात, परंतु जीवांना विस्मृती झाल्यामुळे ते दुःख भोगत असतात. पुण्यकर्माद्वारे प्रबुद्ध झाल्यावर ते आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी इत्यादी विविध अवस्थांमध्ये भगवंतांकडे जातात. याचेही वर्णन करण्यात आले आहे. आता 13व्या अध्यायाच्या प्रारंभीपासून जीव भौतिक प्रकृतीच्या संपर्कात कसा येतो आणि भगवंत सकाम कर्म, ज्ञानाचे अनुशीलन तथा भक्तिमय सेवेच्या आधारे जीवाचा कसा उद्धार करतात याचे विवरण करण्यात आले आहे. जीवात्मा जरी शरीरापासून पूर्णपणे भिन्न असला तरी कोणत्या ना कोणत्या रीतीने त्याचा देहाशी संबंध येतो. याचेही विश्लेषण करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हम्म. 13.3 आपण आता एक श्लोक घेऊन मग थांबूया. मंजिरी माताजी वाचता का? हो हो. हरे कृष्ण. क्षेत्रज्ञांचापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. क्षेत्र क्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारत, सर्व शरीरामधील क्षेत्रज्ञ सुद्धा मीच असल्याचे तू जाण, आणि हे शरीर तथा त्याचा क्षेत्रज्ञ जाणणे म्हणजेच ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. तर आता इकडे त्यांनी सांगितलंय शिल प्रभुपाद उदाहरण देतात. आता इकडे बघा, त्यांनी माणूस दाखवलाय, त्याच्या हृदयामध्ये जीवात्मा आहे आणि परमात्माही आहे. हे दोन क्षेत्रज्ञ आहेत. तर शिल प्रभुपाद म्हणतात की ज्याप्रमाणे एक राजा असतो आणि तो त्याच्या राज्यामध्ये जी काही जमीन असते ती त्याच्या मालकीची असते, म्हणजे तो आपण म्हणूया ओरिजिनल ओनर असतो. पण त्या राज्यामध्ये नागरिक सुद्धा राहत असतात, त्यांची सुद्धा घरं असतात, पण ते नागरिक कसे असतात? सेकंडरी ओनर्स असतात. तर तो जो नागरिक त्याच्या घरात राहतोय त्याला त्याचं घर, त्याच्या घराच्या अंगणातली जमीन जी आहे, म्हणजे त्याच्या मालकीची जी जमीन आहे तेवढ्याबद्दलच त्याला माहित असतं. पण राजाला तसं नसतं. त्याच्या राजवाड्यात कुठे काय आहे हे तर त्याला माहित असतं, पण त्याच्या राज्यामध्ये जी काही जमीन आहे त्याबद्दल सुद्धा राजा जाणकार असतो. तर त्याचप्रमाणे बघा, हे आपलं
क्षेत्र आहे म्हणजे आपलं शरीर आहे. शरीरांमध्ये इंद्रिय आहेत. ज्याप्रमाणे राजाच्या मालकीची सगळी जमीन असते, त्याचप्रमाणे कृष्ण जो आहे, कृष्ण सुद्धा हा सर्व ही जी शरीर आहेत, सर्व जी क्षेत्र आहे, त्याचा कृष्ण हा कंट्रोलर आहे. शरीरामध्ये इंद्रिय सुद्धा आहेत आपल्या, तर श्रीकृष्ण इंद्रियांचा सुद्धा कंट्रोलर आहे. म्हणून आपण त्याला ऋषिकेश म्हणतो. ज्याप्रमाणे राजा हा सर्व राज्यात असलेल्या जमिनीचा ओरिजिनल ओनर आहे, त्याचप्रमाणे कृष्ण सुद्धा हा आपल्या सर्व इंद्रियांचा ओरिजिनल ओनर आहे. पण सेकंडरी ओनर कोण आहोत? आपण. जसं ते राज्यामध्ये नागरिक राहतात, त्यांची घरं असतात, ते कुठले ओनर आहेत? सेकंडरी ओनर आहेत. तर कृष्ण आपल्या सर्व इंद्रियांचा कंट्रोलर आहे. सर्व क्षेत्राचा कृष्ण कंट्रोलर आहे. तर आता इकडे त्यांनी क्षेत्राबद्दल आपण जाणून घेणार आहोत की इकडे बघा त्यांनी स्लाइड दाखवली आहे. आता या स्लाइड मध्ये हा जो माणूस आहे, हा फोनवर त्याच्या मे बी गर्लफ्रेंडकडे बोलतोय, सिगरेट ओढतोय, कम्प्युटर आहे, त्याच्या समोर डायरी आहे, तिकडे काहीतरी तो लिहून ठेवत असेल. तर याला जागृत अवस्था म्हणतात. या जागृत अवस्थेमध्ये जीवात्माही जागा आहे. तो हे जे जागृत अवस्थेमध्ये तो त्याच्या शरीराने काम करतोय, इंद्रियाने काम करतोय, तर याला आपण म्हणतो जागृत अवस्था. मग त्याच्यानंतर बघा तो झोपलेला आहे. झोपलेला आहे म्हणजे त्याचं जे स्थूल शरीर आहे ते काही काम करत नाहीये, ते झोपलंय. पण त्याचं एक सूक्ष्म शरीर सुद्धा आहे. ते कुठलं? मन, अहंकार आणि बुद्धी यांनी हे सूक्ष्म शरीर बनलेलं आहे. तर या सूक्ष्म शरीराद्वारे तो अजूनही मनामध्ये विचार करत आहे. तो त्या गर्लफ्रेंड बद्दल विचार करत आहे किंवा त्याच्या बिझनेस बद्दल विचार करत आहे. तर त्याचं स्थूल शरीर जरी झोपलेलं आहे तरी देखील सूक्ष्म शरीर हे चालू आहे. या अवस्थेत सुद्धा दोन जाणकार आहेत, ते म्हणजे जीवात्मा आणि परमात्मा. जागृत अवस्थेत तर आपल्याला सोपंच आहे समजायला की जीवात्मा जाणकार आहे, परमात्मा तर नेहमीच जाणकार असतो. पण हे जेव्हा स्थूल शरीर झोपलेलं आहे तरी देखील सूक्ष्म शरीर हे चालू आहे. मग त्याच्यानंतर तो खूप गाढ झोपलेला आहे. जेव्हा हा खूप गाढ झोपलेला आहे तेव्हा त्याचं स्थूल आणि सूक्ष्म शरीर दोन्हीही काम करत नाहीये. आणि त्या वेळेला सुद्धा जीवात्मा आणि परमात्मा हे दोघेही जागे आहेत आणि ते बघतायत की आता या गाढ अवस्थेमध्ये सुद्धा स्वप्न पडू शकतात. या स्वप्नात सुद्धा परमात्मा आणि जीवात्मा जाणकार आहेत की काय चालू आहे ते. आणि अशा डीप स्लीप मध्ये आपल्याला खरंच म्हणजे आपण म्हणू शकतो ही मृत्यूसारखी अवस्था असते. आपण टोटली आपल्या बॉडीशी डिस्कनेक्टेड असतो आणि आपल्याला माहिती नसतं की मी कोण आहे, असे आपण गाढ झोपलेले असतो. तर अशा मध्ये सुद्धा की जे परमात्मा आहे आणि जे जीवात्मा आहेत ते जागे असतात किंवा जाणकार असतात. आता आणि एक आपल्या देहाची स्थिती आहे की ज्याला आपण तुर्या अवस्था म्हणतो. आता ही जी म्हणजे ही देहभानाची एकदम अल्टिमेट स्टेज आहे की ज्यात परमात्मा आणि जीवात्मा हे तर जाणकार असतातच, पण याच्यामध्ये तुमचं मन, तुमचं शरीर, तुमचा जो जीव
जीवात्मा आहे हे पूर्ण तऱ्हेने जागृत झालेले असतात आणि त्यांना माहित असतं की माझ्याच हृदयामध्ये, जीवात्म्याला माहित असतं की परमात्मा सुद्धा माझ्याच बाजूला आहे आणि त्याला समजतं की मी हे शरीर नाहीये. मग त्या वेळेला या तुर्य अवस्थेमध्ये मग तो परमात्म्याशी कनेक्ट होतो की नाही, हे शरीर माझं नाहीये पण परमात्मा, मी परमात्म्याचा आहे. मी परमात्म्यामुळे माझा उगम झालेला आहे किंवा माझं जे नातं आहे हे शरीराकडे नाहीये, हे परमात्म्याकडे नातं आहे. म्हणजे आपण असं म्हणू की तुमचं शरीर, मन आणि जीवात्मा हे पूर्ण जागृत असतात आणि त्यांना माहित असतं की मी हे शरीर नाही आणि जीवात्मा म्हणतो की मी सुद्धा आत्मा आहे, माझं नातं परमात्म्याबरोबर आहे. तर असं कृष्ण आपल्याला प्रत्येक देहभानाच्या अवस्थेमध्ये कृष्ण साक्षी असतो, त्याला सगळं माहित असतं, आपल्या मनात कोणकोणते विचार आहेत हे श्रीकृष्णांना माहित असतं. तर हा 3रा श्लोक झाला. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? मला एक प्रश्न आहे. हा, मला एक विचारायचं होतं. चालेल. तर फॉर एक्झाम्पल आता ग्रॉस बॉडी काहीतरी चुकीचं करते, हा, तर ते सुधारण्यासाठी जी सटल बॉडी आहे ती काही ऍक्शन घेते का? किंवा सटल बॉडी आणि ग्रॉस बॉडी दोन्ही चुकीची कामं करतायत, तर जीवात्मा काही म्हणजे प्रयत्न करतो का की त्यांना अशी चुकीची कामं नाही करायला पाहिजे किंवा त्यांना मार्ग दाखवण्याचा? नाही, एक मिनिट हं, यात आता थोडस कन्फ्युजन रेकॉर्डिंग आहे. चालू आहे माताजी. हो, थँक्यू. मी करते हा. बंद. हम्म. एक मिनिट.